मुख्यमंत्री मनोहर पर्रीकार बेरेस्तारा सावन 2 जुलै मेरेन खासगी विदेश दौऱ्याचेर आसतले। ते लंडन, फ्रँकफर्ट आणि ब्रुसल्स दौरो करतले। तो मेरेन मुख्यमंत्र्या खातीर आशिल्ल्यो ताकतिकेच्यो फायली मंत्री सुदीन ढवळीकार पळयतलो। उपमुख्यमंत्री फ्रांसीस डिसोझाय 7 जुलै मेरेन सुटयेर आशिल्ल्यान ही जबाबदारी कॅबिनेटांत नंबर 3 आशिल्ल्या सुदीन ढवळीकाराचेर दिल्या अशें पर्रीकारान स्पश्ट केलें। दौऱ्या वेळार पर्रीकार फ्रँकफर्ट वचून तांचो कोयरावेलो प्रकल्प पळयतलो। There is nothing called as Tatpurto Mukhyamantri. There is what is called as in charge minister in absence of Mukhyamantri. There is no provision like that. Provision आशिल्ल्यान हांव करतलो आसलो. So there is a letter given to Chief Secretary that anything in my absence, if it requires urgent attention, it has to be referred to Mr. Ramakrishna Dhavlikar. It is always like that. Even emergency policy decision can be taken by him. I am giving full power. I trust my ministers. I trust my colleagues. Number 3 in the position. आमच्या हातून दवडेकराचें नांव आसा न्ही. So he is being given the chance. Deputy is on leave. ताणें लीव घेतल्या. ताज्या नंतर ताणें लीव घेतल्या ती कितें तरी 7 तारखेपर्यंत जुलैच्या घेतल्या. हांव लंडन आरोंदा जेटी जाल्यार पुराय गांव काबार जातलो। त्या खातीर ही जेटी जावंक दिवचे नात अशी शिटकावणी थळाव्या लोकांनी दिल्या। ह्या जेटीक आरोंदा बचाव संघर्ष समितीन मुंबय हायकोर्टांत आव्हान दिलां। गोंयच्या लोकांनी ह्या आंदोलनाक तेंको दिवचो असो उलो संघर्ष समितीन मारला। तेरेखोल न्हंयत आरोंदा वाठारांत बांदकाम चालू आशिल्ली जेटी फटींगपणां करून बांदल्या। ही जेटी जाल्यार आरोंदा गांव काबार जातलो अशी भिरांत आरोंदा बचाव संघर्ष समितीचो बाळा आरोंदेकारान उक्तायल्या। ही बेकायदेशीर कशी आहे तर या ठिकाणी पूर्वी काही म्हणतायत की 4 जेट्या दुरुस्त करण्याची आम्ही परवानगी घेतलेली आहे, पण इथं जेट्याच 4 नव्हत्या। एक छोटासा माल धक्का होता आणि त्या माल धक्क्यावर पूर्वी शिडाच्या होडीतनं वगैरे थोडासा कौलं बिवलं अशा प्रकारचा माल यायचा। मग 4 जेट्या निर्माण झाल्या कुठून हा एक पहिला प्रश्न आहे, म्हणजे हे आधी बेकायदेशीर आहे। त्यानंतर ज्यांनी कोणी त्यांना 4 जेट्यांना दुरुस्ती करण्याची परवानगी दिलेली आहे ती बेकायदेशीर आहे। आरोंदा जेटी जाल्यार नुस्त्याचो धंदो करपी सुमार 350 घराब्यांचेर उपाशी मरपाची पाळी येतली आणि जवळजवळ 350 कुटुंब त्यांची आहेत। जर इथे जर जेटी झाली आणि जर मायनिंग इथे आलं तर मुळात त्या लोकांनी धंदा करायचा कुठे हा त्यांच्या समोर पडलेला हा प्रश्न आहे। मुंबई हायकोर्टात केस घालपा खातीर लागपी पैसो गावांतल्यान एकठांय केला। हायकोर्टाने आम्हाला सांगितलं की 2 लाख रुपये तुम्हाला डिपॉझिट भरावे लागतील। त्यावेळी मग आम्ही गाव पातळीवर सगळ्या प्रत्येकाच्या घरून घरी फिरलो। 10 रुपयापासून 10,000 रुपयापर्यंत लोकांनी आपापल्या परीने मदत केली आहे। म्हणजे गावातल्या प्रत्येक घरातून आम्हाला मदत मिळालेली आहे। असं गावातलं एकही घर राहिलं नाही की ज्यांनी या मदतीला विरोध केलेला आहे। आरोंदा गावात बार्जी हाडपा खातीर तेरेखोल न्हंय खोल केल्यार शेतांचे लुकसाण जातले अशें आरोंद्याचो आदलो सरपंच विद्याधर नायकान सांगले। या जेटीसाठी येणाऱ्या ज्या बार्जीस आहेत ह्या फार मोठ्या असतात, त्या आणायला ही नस तोडावी लागणार आणि समजा ही नस तोडली तर पूर्ण पाणी आमच्या शेतात घुसणार, आमची नारळाची बागायती खराब होणार। खाडीच्या किनारे जे बंधारे आहेत ते कोसळण्याची शक्यता आहे। आरोंदेच्यान महेश गाडी। डॉक्टर ऑस्कर रिबेलोचेर फिल्म शुटिंगा वेळार बाउन्सरांनी केल्ल्या हल्ल्या संबंधान गोंयच्या लायन प्रोड्युसर संघटनेन माफी मागल्या। गोंयांत फिल्म शुटिंग करप गोंय मनरिजवण सोसायटीच्या सिंगल विंडो येवजणे खाला हाडप चुकीचें आनी ताका लागून लायन प्रोड्युसरांक त्रास जाता अशें ह्या संघटनेचें म्हणणें आसा। ESG सयत लायन प्रोड्युसरांक थळाव्या पालिका वा हेर सरकारी अधिकारीणींक मागता ती रक्कम दिवची पडटा असो आरोप संघटनेन केलो। मुख्यमंत्र्यान ह्या प्रकरणात लक्ष घालपाची मागणी तांणी केल्या। I first would like to sincerely apologize on behalf of my association of all Goa Line Producers Association to Dr. Oscar Ribello. Fluke it has happened, by mistake it has happened. आइंदा से हम लोगों ने आज भी रिटर्न दिया है सीएम को कि हम लोग आइंदा से जो भी होगा ना कि हम लोग किसी का रोड ब्लॉक नहीं करेंगे। उसके जो कल हैपेंस हुआ है उसकी वजह से हम लोगों ने बाउंसर्स निकाल दिए और पुलिस ली है। आज जो हुआ, आज मैं परमिशन लेने के बाद भी आज म्यूनसिपैलिटी वाले आ गए और मेरे से वापस शूटिंग स्टॉप करने के लिए बोल दिया। अगर प्राइवेट प्रॉपर्टी में भी अगर शूटिंग करते हैं तो भी उनको प्रॉब्लम है, गवर्नमेंट प्रॉपर्टी में करते हैं तो भी उनको प्रॉब्लम है। सो आज मैं गोवा एंटरटेनमेंट सोसाइटी की जो एनओसी है जो हम लोग पे करके ऑलरेडी शूट कर रहे हैं, तो मेरे को कोई राइट नहीं बनता है वो शूटिंग मेरा रोके।
आज जो मेरा 50-60 लाख जो मेरा प्रोड्यूसर का जो पैसा बर्बाद हो रहा है, उसका जवाबदारी कौन लेगा? मेयर ले रहा है। मेयर बोलता है मैं यहाँ का ओनर हूँ, कबीर बोलता है मैं यहाँ का भड़कार हूँ। तो किसको किसको पैसा बांटने का है? आई वॉन्ट टू नो दैट। मिस्टर कबीर इज कमिंग टू ईच द प्रॉपर्टी। अगर हम लोग कल भी जो हम लोगों ने एक एक सवाल उनसे पूछा कि भाई ये क्या हो रहा है, उनको रसीद दिए, सब कुछ दिए, रसीद लेके भाग गया। अगर मैं परमिशन लेता हूं तो म्युनिसिपैलिटी में जाके वो बोलता है मेरे को पर्सनली आके मिलो। आपको क्यों पर्सनली मिलने का? आता घेऊया एक व्यावसायिक विसव।